गोकुळ सोबत गोकुल। बांदा दोडामार्ग मार्ग डेगवे इथं फणसाचं झाड पडून वाहतूक काही काळ ठप्प झाली। स्थानिक ग्रामस्थ आणि एसटीच्या चालक वाहकांनी हे झाड बाजूला करत वाहतूक सुरळीत केली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।